गरज नाही, एकाचं सर्वेक्षण झालं न्यायव्यापीचं बाद झालं. प्रत्येक मशिदीमध्ये पिंड शोधून होता असं ते म्हटले. मोहन भागवत काल असे म्हणले की पिंड वगैरे शोधण्याची काही गरज नाहीये, सर्वेक्षण झालेलं असलं तरी देखील, असं ते काल आता मोहन भागवतांनी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका योग्यच आहे. कारण आपला जो राम मंदिराचा इश्यू होता, राम जन्मभूमीचा, त्यासाठी अनेक वर्ष लढा सुरू होता आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून यश मिळालेलं आहे. त्या ठिकाणी राम मंदिराचं काम तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अयोध्येला सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मस्जिदीमध्ये पिंड हे करणं किंवा अशा पद्धतीचा इतिहास जो आहे तो इतिहास हा खरा आहे की एक वेळ अशी होती की आपला देश सगळा बुद्धिस्ट होता, त्यानंतर आपला देश हिंदू झाला, त्यानंतर मोगल इथं आल्यानंतर आपले हिंदू लोक मुस्लिम झाले. त्यामुळं काही ठिकाणी जिथं मंदिरं होती त्या ठिकाणी मस्जिदी आलेली आहे, ती गोष्ट खरी आहे. पण आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये वाद निर्माण करणं बरोबर नाही. आणि मोहन भागवतांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने सगळा इतिहास उकरून काढण्याची आवश्यकता नाही आहे. मुस्लिम आपले बांधव आहेत आणि त्यांच्या भावनांचा विचार आपण करणं अत्यंत आज आवश्यक आहे. महाविकास आघाडीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर गेले होते राज्यसभेच्या एका जागेतून माघार घेण्यासाठी. त्या बदल्यात त्यांनी ऑफर दिली की विधान परिषदेची 5वी जागा आम्ही लढणार नाही. त्याची काय मला माहिती नाही. आता ते जर भेटायला गेलेले असतील तर काय निर्णय घ्यायचा ते देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील आणि BJP वाले घेतील. त्याप्रमाणे पाहूया काय होतं. शेवटचा आता काँग्रेसचे स्थानिक नेते किंवा काँग्रेसचे नेते मंडळी सांगायला लागले की अध्यक्षपदाची गरज आहे काँग्रेसला. कशा पद्धतीने तुम्ही बघता? 24 वर्ष झाले काँग्रेसमध्ये निवडणूक नाही झाली असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात. नेहमी नाही, काँग्रेस पक्षाला निवडून आलेला अध्यक्ष हवा आहे. आता माननीय सोनिया गांधीजी या तर काँग्रेस पक्षाच्या नेते आहेतच आहेत, पण तात्पुरते ॲडजस्टमेंट म्हणून त्यांना अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निवडून आलेला अध्यक्ष असावा अशी जी काही काँग्रेसची मागणी आहे त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या घटनेप्रमाणे इलेक्शन घ्यावी आणि नवीन अध्यक्ष निवडावा. काय करायचं आहे तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी निर्णय घ्यावा.